कशा काय मंडळी आईची तयारी झालेली होती आणि आमका खरं तर पप्पांसोबत जायचं होतं, पण पप्पांका वाटलं आम्ही गाडी घेऊन जातलो, त्याच्यामुळे आमका सोडले नाही आणि डायरेक्ट रिक्षा घेऊन बाहेर पडले. नंतर लक्षात दिला की आमका पण न्यायचं असं. मग पाठीमागे परत इले आणि असं होते. आणि त्याच्यापेक्षा जास्त आई असं होती, कारण जोक सगळ्यात मोठंच झालेलं होतं आमच्यासोबत. तर आम्ही कुडात खरेदीसाठी जाय होतो आणि गेल्यानंतर कुडामध्ये बघितलं होतं ट्रॅफिक स्टार्ट झालेलं, कारण गणपतीच्या मातीचं सामान वगैरे घेऊन सगळ्यांची धावपळ चालू होती आणि आमची पण धावपळ चालू होती. तर आईन पटापट इकडे तिकडे फिरान फिरान सगळं सामान चेक करून करून एक एक सामान पटपट घेतले आणि फायनली आम्ही घराकडे येलो. आणि तोपर्यंत काका आणि मुंबईवरनं म्हणजे आपलं जय सुद्धा इल्लेलो. मग आईन आपलं काम स्टार्ट केल्यानंतर म्हणजे मातीचं सामान एक एक करून काढले आणि पप्पा इकडे ओटो वगैरे साफ करत होते आणि माती पण आम्ही नवीनच करून घेतलेलो. आणि दिव्याने इकडे बॉक्स रेडी करत होते. कसलो बॉक्स होतो तुमका नंतर सांगते. सगळ्यात पहिली झूल वगैरे लावून आम्ही माती रेडी केलो, माती बांधलो, फुलांचे माळा लावलो, थोडक्यात थोडं डेकोरेशनचं काम केलं. बॉक्सचं फायनल काम होतं मी केले आणि त्यानंतर दिव्याने आणि माती बांधूक स्टार्ट केली आणि पडदे वगैरे आमचे होते ते लावून घेतलो आणि फायनली गणपती बाप्पाची मूर्ती आसनावर ठेवलो. वाटतं की नाही एकदम जबरदस्त. आता तुमका सांगते की ही पेटी आम्ही कशासाठी रेडी केलो, तर आपण लास्ट टाइम मती